वेलकम फ्रेंड्स, एमपीसी IQ एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओ टॉपिकमध्ये आपण विषुववृत्तीय प्रदेश व विषुववृत्तीय जे वन आहेत याच्यावर पाहणार आहोत. यामध्ये आपण आयोगाने काही क्वेश्चन विचारलेले आहेत ते, UPSCने काही क्वेश्चन विचारले ते, आणि त्याच्यावर जे स्पष्टीकरण असणार पूर्ण टॉपिक आपण इथे कव्हर करणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. बघा, ज्या आयोगाने क्वेश्चन विचारलेले आहेत इक्वेटरवर, तर पहिला क्वेश्चन पहा. विषुववृत्तीय सदाहरित जंगलासंबंधी खालीलपैकी कोणते वैशिष्ट्ये बरोबर आहेत? PSI पूर्व 2014ला क्वेश्चन विचारला आहे. पर्याय बघा. अ, अत्यंत दाट असतात. ब, वार्षिक पानगळ होते. क, लाकूड टणक आणि टिकाऊ असते. चौथा आहे, एकाच प्रकारच्या वृक्षाची नसतात. स पर्याय बघा. फक्त अ बरोबर. दुसरं फक्त अ, क आणि ड बरोबर. तिसरं आहे फक्त क आणि चौथा आहे फक्त ब आणि क. तर याचं जे योग्य उत्तर आहे मित्रांनो ते फक्त अ, क, ड. तुम्हाला विषुववृत्तीय वने तुम्हाला माहिती असेल, इक्वेटरच्या म्हणजे 0 ते 5च्या दरम्यान दोन्ही उत्तर दक्षिणेमध्ये हा प्रदेश मोडतो. विषुववृत्तीय जास्त प्रमाणात टेम्परेचर असल्यामुळे काय प्रेशरसुद्धा खूप कमी आहे आणि तिथं काय जे डेली म्हणतो आपण पाऊससुद्धा रोज पडत असतो. त्याच्यामुळे काय होतं, जे वन आहेत हे दाट उगलेले आहेत आणि जास्त हाईटला आहे, कारण यांना सूर्यप्रकाश जास्त दाट उगल्यामुळे काय होतं, सूर्यप्रकाश भेटत नाही, तर मग ते काय होतात, सूर्यप्रकाशाच्या दिशेने वर वाढतात. त्याच्यामुळे त्यांची हाईटसुद्धा जास्त प्रमाणात आहे. मग पहिला अ पर्याय बरोबर आहे. दुसरं म्हणजे वार्षिक पानगळ होते, हे चुकीचं आहे. पानगळ म्हणजे जे पान आहे ते पडत नाही. नंतर तिसरं लाकूड टणक आणि टिकाऊ असते, बरोबर. यांचं होतं एकाच प्रकारची वृक्षाची नसतात, हे पण बरं आहे. डायव्हर्सिटी मोठ्या प्रमाणावर आहे. तर दुसरा बघा प्रश्न काय विचारला आहे राज्यसेवा पूर्व 2012ला. जोड्या लावायला विचारलं होतं. वन प्रकारानं म्हणजे सदाहरित, उष्णकटिबंधीय, तुंड्र आणि अशा प्रकारचे विचारले होते आणि वनस्पतींचे जोड्या लावायला विचारलं होतं. असा क्वेश्चन आपल्याला बनतो. तर बघा, सदाहरित वनामध्ये कोणते वृक्ष आढळतात? पर्याय बघा. बाबूळ, दुसरं रबर, तिसरं खारफुटी, चौथं साग. याचं जे योग्य उत्तर आहे मित्रांनो ते आहे रबर. रबर हे काय आहे, मोहगनी रबर हे काय आहे, जे विषुववृत्तीय प्रदेश आहे येथील ते वनस्पती आढळतात. त्याच्यानंतर बघा क्वेश्चन तिसरा विचारलेला आहे, सदाहरित वने कोठे आढळतात? हा क्वेश्चन बनू शकतो. तर पर्याय बघा. काही देशांची नावे तुम्हाला त्याच्यापैकी बघा, ऑस्ट्रेलिया, ब्राझील, कॅनडा आणि फ्रान्स. याचं योग्य उत्तर मित्रांनो ते ब्राझील आहे. ब्राझीलमध्ये अमेझॉनचं जंगल आहे बघा, हे याच्यामध्येच मोडतं. क्वेश्चन चौथा विचारला होता, UPSC 2007मध्ये क्वेश्चन विचारला होता, भूमध्य रेषेच्या जवळ कोणते वने आढळतात? तर पर्याय बघा. पहिलं पानझडी वने, दुसरं शंकुधारी वने, तिसरं घास वने, घासदारी म्हणतो आपण, चौथं उष्णकटिबंधीय वने. जे आन्सर असणार उष्णकटिबंधीय वने आहे. त्यानंतर बघा पुन्हा क्वेश्चन पाचवा बघा, विषुववृत्तावर चालला होता, खालील विधानांचा विचार करा. पर्याय बघा. विषुववृत्त रेषा ही एकूण 13 देशांमधून जाते. दुसरं, विषुववृत्तावर वार्षिक तापमान सर्वात कमी राहते. तिसरं बघा, आफ्रिका असा एकमेव देश आहे ज्यामध्ये विषुववृत्त कर्क देश नाही, आफ्रिका असा एकमेव खंड आहे की ज्यामधून विषुववृत्त कर्क व मकर रेषा जाते. चौथं बघा, केनिया विषुववृत्त भूमध्य रेषेवर अवस्थित आहे. तर सर्वोच्च शिखर हे सदा हिमच्छादित असते. तर वरीलपैकी कोणते विधान सत्य? पर्याय बघा. पहिलं 1 आणि 2, दुसरं आहे 2 आणि 4, तिसरं आहे 1 आणि 4, चौथा आहे वरीलपैकी कोणतेच असत्य नाही. जे आन्सर आहे बघा मित्रांनो ते आन्सर 4 नंबरचं, वरीलपैकी कोणतेच असत्य नाही. 13 देशांमधून जाते. वार्षिक सरासरी तापमान मिडियम राहतं, असं फुल ऊन नाही, जे आपण कर्कवृत्त आणि मकरवृत्तावर राहतो तसं नाही राहत. प्रेशरसुद्धा कमी राहतं, कारण ICTZ आपण त्याच्यावर पूर्ण पाहणार आहोत. तर बघा, जे पर्याय चौथं आहे ते बरोबर आहे. आणि तिथं जे केनिया बघा, केनियामधून जी विषुववृत्तीची रेषा जाते तर ते सध्या जे शिखर आहे ते त्याच्या हिमच्छादित प्रदेश किंवा जे हिमच्छादित म्हणजे त्याच्या बर्फ जमा झालेला असतो. क्वेश्चन 6 बघा, आपल्याला विचारलं तर राज्यसेवेमध्येच आताच लेटेस्टमध्ये विचारलं का की दररोज दुपारी पाऊस कुठे, म्हणजे जसं जर दिवसाचा कालावधी वाढत जातो सकाळपासून, तसं जर ऊन पडायला ढग जमा होतात, नंतर ढगाचं दाट ढग झालं तर त्यांना काय त्याचा पाऊस पडतो, पुन्हा 3 वाजेपर्यंत क्लिअर होऊन जातं. मग डेली अशी रुटीन चालते पुढं ते विषुववृत्तावर होते, ध्यानात ठेवा. त्यानंतर पहा, तर आता याच्यानंतर ICTZ आहे, इंटरट्रॉपिकल कन्व्हर्जन झोन. आपण ते पूर्ण टॉपिक नंतरच्या व्हिडिओमध्ये आणू. हा काय 5-10 मिनिटात होणारा टॉपिक नाही, त्याच्यामुळे आपण त्याच्यावर स्पेशल असं लेक्चर बनवू. त्यानंतर बघा, जे स्पष्टीकरण आहे आपण ते पाहणार आहोत. तर जे बघा विषुववृत्त याला इक्वेटोरियल सुद्धा म्हणतात, कारण ते 0 ते 5च्या दरम्यान आहे. विस्तार हा 5
0.05 उत्तर दक्षिण किंवा ही 0 ही भूमध्य रेषा मानली जाते आणि जी भूमध्य रेषेच्या 5 डिग्रीवर आणि 5 डिग्री दक्षिण असे विषुववृत्ताचा प्रदेश आहे. त्यामध्ये ब्राझीलपासून ते इंडोनेशिया, मलेशिया हे भाग सर्व येतात. तर ॲमेझॉन जंगलातील वनांना काय म्हणतात? जे ॲमेझॉन आहे बघा ब्राझीलमधले, तर त्या जंगलाच्या वनांना सेल्वास म्हणतात. ला वाय येतं बघा. येथील वृक्ष उंच असतात. महत्त्वपूर्ण जे वृक्ष आहेत बघा, मोहगनी, रोजवूड, अबुनस आणि रबर. रबर ध्यानात ठेवा, मोहगनी जरी ध्यानात ठेवा, हे 3 ध्यानात ठेवा, रबर, मोहगनी, रोजवूड, कारण बऱ्याचदा हेच पर्यायामध्ये टाकले जातं. नंतर विषुववृत्तावर कमी दाब निर्माण व्हायची कारणे काय? तुम्हाला मी मगाशी सांगितलं, टेम्परेचरसुद्धा पूर्ण कमी नसतं, मिडियम असतं आणि जास्त पण नसतं, कारण जास्त कुठं असतं 23 डिग्री सेल्सिअस, 23.5 ला 23.5 ला असं. तर जे टेम्परेचर आहे ते मिडियम असतं. जर मिडियम टेम्परेचर असतं तर प्रेशरसुद्धा कमी असतं, म्हणजे दाब आहे त्याला तिथं कमी असतं. दुसरं म्हणजे परिवलन वेग हा प्रूफ तिथं जास्त आहे. तिथं परिवलन बघा सेंटरमधून बिगल्यामुळे काय होतं, तिथं स्पीड जास्त येतो, त्याच्यामुळं ती हवा काय जाते तिथून दुसरी कप पांगली जाते 23 डिग्री इकडं, 23 डिग्री आणि 5 डिग्रीच्या मध्ये जाते ती जास्त. आणि जे 0 ते 5 दरम्यान काय होतं, कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो. कशामुळे होतो कमी दाबाचा पट्टा देणार? तेव्हा परिवलन गतीमुळेच होतो पृथ्वीच्या. आणि तापमान कमी आहे तिथं. तर तुम्हाला सांगितलं तापमान काय आहे, कारण डेली ढगंसुद्धा निर्माण होतात बघा ITCZमुळं. रोज पाऊस होतो, तेच ढगं पुन्हा त्याच्यातूनच पाऊस खाली पडत असतो. त्याच्यामुळं जे टेम्परेचर आहे ते सौम्य असतं, मिडियम असतं, जास्त नसतं. आणि चौथं म्हणजे ITCZ विभागात हे भाग मोडतो. इंटरट्रॉपिकल जवळ आहे ॲक्च्युली ते, पुन्हा ITCZमध्ये येत तर जवळ आहे त्याच्या. तर ITCZ भाग म्हणजे असा भाग आहे जिथं जाईन हा एक पट्टी असते. ही पट्टी जिथं जाईन ना, वर सरकली, समजा सूर्य जिथं ज्या साईडला जाईल त्या साईडला ती निर्माण होत असते. ITCZ म्हणजे आपण याच्यावर पुन्हा असं लेक्चर आणणार आहोत. तर तिथं कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो आणि यालाच ITCZ इंटरट्रॉपिकल कन्व्हर्जन झोनसुद्धा म्हणतात. हा याच्यावर क्वेश्चन अजूनपर्यंत विचारलेला नाही, पण हा सुद्धा आपण कंप्लीट करू येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या विषुववृत्तावरचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे Mpsci IQ एज्युकेशन आहे त्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपले टेलिग्रामला, फेसबुकला सुद्धा पेज आहे, तुम्ही तिथे जाऊन आपली लेटेस्ट जी माहिती आहे बघ करंट अफेअरची, आपण तिथं जी असेल ती माहिती तिथे टाकत असतो. याची जर PDF पाहिजे असेल तर मी तुम्हाला टेलिग्रामवर शेअर करीन संध्याकाळी. थँक्यू मित्रांनो.